अरे खता लाईव्ह चालू होता आपला एन्जॉय बघा क्रूज वर आहोत आम्ही आता क्रूज वर आहोत तुला सारंग आम्ही गोव्यात पोहोचलो आहोत लाईव्ह केलं माझा गोवा याच माझा बॅग घेतली ना चालू आहे की नाही बघतो क्लिअर दिसत नाही नेटवर्क कमी आहे त्यामुळे क्लिअर दिसत नाहीये थोड्या वेळाने व्यवस्थित अपलोड झाल्यावर व्यवस्थित काय रे चला चला तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह मध्ये काही दाखवण्यासारखं नव्हतं यांचा डान्स होतो पण तेवढ्यात तो बंद झालो त्यासाठी खास मी लाईव्ह केलेलं आहे आता व्यवस्थित तुमचा सगळा व्हिडिओ तर दिसत आता जरा गडबड चालू आहे सारंग पण झोपलो आणि आता जेवचो टाइम झालो आता आम्ही जेव चाललो उद्या जमलं तर आम्ही लाईव्ह करतो घरातला म्हणजे हॉटेल